नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। सकाळी उठता क्षणी सर्वांना एकच पडणारा प्रश्न, आज नाश्त्याला काय बनवायचं, ते सुद्धा झटपट बनायला पाहिजे, शिवाय घरच्या कमी साहित्यात कमी वेळेत बनायला पाहिजे। म्हणजे जे अवेलेबल साहित्य असतील त्याच्यामध्ये काय बनवायचं। मग सहसा सर्वजण काय करतात, पोहेच बनवायला वळतात। म्हणजेच की कांदे पोहे, दडपे पोहे, पोह्याचे कोणतेही प्रकार बनवून लगेच नाश्त्याला किंवा डब्याला झटपट बनवून घेतात। पण मी तुम्हाला पोह्यापासून पोहेच न बनवता असा हेल्दी नाश्ता बनवून दाखवणार आहे। मुलंच काय मोठे देखील मिनिटात फस्त करतील इतकं मला 100% खात्री आहे। आता हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला अशी मोठीशी चाळणी ठेवायची आहे, म्हणजेच की गाळणी ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये 1 वाटी जाड पोहे घ्यायचे आहेत। जे आपण नॉर्मल पोहे बनवतो ना, कांदे पोहे, त्याच पोह्याने आपल्याला हा नाश्ता बनवायचा आहे। पोहे घेण्याआधी आणि धुण्याआधी ह्याला स्वच्छ निवडून घ्या। ह्याच्यामध्ये भाजके पोहे असतात, काही खडे असतात, ते वेगळं करून टाकायचं आहे। असं गाळणी का घ्यायची आहे, कारण की आपण पोह्याला भिजत ठेवणार नाही। पोह्याला फक्त आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे 2 ते 3 वेळा। पोह्यामध्ये स्टार्च जास्त प्रमाणामध्ये असतं। हा नाश्ता मऊ लुसलुसीत पाहिजे म्हणून हा स्टार्च निघणं महत्त्वाचं आहे। ह्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। पाहू शकता खालती गढूळ पाणी किती निघालेलं आहे। हे गढूळ पाणी आहे स्टार्च। हा स्टार्च निघणं महत्त्वाचं आहे। फक्त 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि हलकेसे नरम पडायला पाहिजे। धुतल्यामुळे तर नरम पडणारच आहेत। ह्याला मी अगोदर धुवून घेतो। तर मंडळी, इथे मिक्सरचं मोठंसं भांडं घ्यायचं आहे। पोहे स्वच्छ धुतल्यानंतर त्याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे। अशी गाळणी ठेवली की काम एकदम सोपं होतं। नाहीतर काय होणार, थोडासा उशीर लागणार। सर्व पोहे आपल्याला त्या पाण्यामधून बाहेर काढता काढता नाकी नऊ होतं। म्हणून आपल्याला अशी गाळणी ठेवायची आहे। आता जितके पोहे घेतलेले आहे तितक्याच क्वांटिटीमध्ये आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे आणि बॅटरला चांगली बाइंडिंग येण्यासाठी रवा पाहिजेच। तुमच्याकडे जाड रवा असेल तर अगोदर आपल्याला मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही पोहे मिक्स करू शकता। रव्याला पोह्यामध्ये टाकण्या अगोदर थोडंसं निवडून घ्या। ह्याच्यामध्ये बारीक बारीक खडे असतात, बारीक बारीक आळ्या असतात, म्हणजेच की किडे असतात, ते साफ व्हायला पाहिजे। आता डोश्यासारखी चव येण्यासाठी, तसं तर हा नाश्ता डोसासारखा आहे, डोसा नाही बरं का, एकदम वेगळ्या पद्धतीचा आहे। पण आंबूस चव आली की टेस्टला एकदम बेस्ट होतं। तर त्याच वाटीने मी इथे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे। दही जास्त आंबट नाही म्हणून मी इथे अर्धी वाटी घेतलेलं आहे। तुम्ही जास्त आंबट दही वापरत असाल तर 2 ते 3 चमचे दही वापरलं तरी चालेल, किंवा दही वापरायचं नसेल तर 1 लिंबाचा रस वापरू शकता। आता अगोदर आपल्याला ह्या सर्व जिन्नसांना पाणी न वापरता चांगल्या प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे। मगच ह्याच्यामध्ये ज्या वाटीने सर्व जिन्नसांचे माप मोजून घेतलेले आहे, म्हणजेच की पोहा, रवा आणि दही, त्याच वाटीने अर्धी ती 1 वाटी पाणी वापरायचं आहे आणि मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर बनवायचं आहे। ना जास्त घट्ट पाहिजे ना जास्त पातळ पाहिजे। पोह्याचं बॅटर तयार झालेलं आहे। मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला बॅटर काढून घ्यायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ आहे। जितक्या प्रमाणामध्ये तुम्हाला पाणी वापरायला सांगितलं होतं, म्हणजे 1 वाटी याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे, पण मी इथे 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे, कारण की पोहे आणि रवा जास्त प्रमाणामध्ये पाणी शोषून घेतं आणि ह्या कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर बनवून घ्यायचं आहे। किंवा तुम्ही अंदाजे पाणी वापरलं तरी काही हरकत नाही आणि ह्या पद्धतीचं बॅटर तुम्हाला बनवून घ्यायचं आहे। आता काय करायचं, ह्या बॅटरला आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत एका बाजूने फेटून घ्यायचं आहे। पीठ हलकं फुल व्हायला पाहिजे, म्हणजे नाश्ता आपल्याला एकदम मऊ आणि लुसलुसीत पाहिजे, त्यासाठी फेटून घेणं जास्त महत्त्वाचं आहे। तर मंडळी, 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि बॅटर मस्त हलकं फुल झालेलं आहे। बॅटरमध्ये हवा भरली गेलेली आहे आणि बॅटर हलकंसं फुगलं सुद्धा आहे। आता काय करायचं, ह्याच्यामध्ये आपण रवा वापरला आहे। रवा चांगल्या प्रकारे फुगायला पाहिजे आणि भिजल्यानंतर सेट व्हायला पाहिजे, म्हणून काय करायचं, एक 5 ते 10 मिनिटं याला झाकून ठेवायचं आहे। या 5 ते 10 मिनिटापर्यंत आपण पुढची तयारी फटाफट करून घेऊ। इथे आपण झटपट चटणी बनवून घेऊ नाश्त्यासाठी। त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक लहान आकाराचा किंवा मोठ्या आकाराचा टमाटर असं बारीक चॉप करून किंवा आबडधोबड कसंही कापून टाकलं तरी चालेल। एक कांदा सुद्धा घ्यायचा आहे कापून, सोबतच 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या। आलं नाही वापरायचं बरं का, आंबूस चव येण्यासाठी। तसं तर टमाटर वापरलाय तरी सुद्धा आणखीन थोडीशी आंबूस चव येण्यासाठी इथे थोडीशी चिंच वापरायची आहे। रंग एकदम उठून दिसण्यासाठी इथे मी 1 चमचा लाल काश्मीरी तिखट वापरत आहे। ही जास्त तिखट नसते, तुम्ही घरचं जे रेग्युलर लाल तिखट वापरता ते सुद्धा वापरलं तरी काही हरकत नाही, किंवा 2 ते 3 हिरव्या मिरच्या सुद्धा वापरू शकता, म्हणजेच की तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आता याच्यामध्ये थोडंसं पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक प्युरी तयार करून घ्यायची आहे। इथे चटणी बनवण्यासाठी मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास 2 ते 3 लहान चमचे तेल घ्यायचे आहे। तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे। तुम्ही वाटलंस तर जिरे सुद्धा वापरू शकता। सोबतच 1 चमचा उडदाची डाळ आणि 1 चमचा चण्याची डाळ
आता फक्त याला 10 ते 12 सेकंद आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. आणि गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे हे जिन्नस परतून घेताना. असं थोडंसं परतून झालं की यामध्ये आपण कढीपत्ता टाकायचा आहे आणि असं झाकण लावायचं आहे, कारण की कढीपत्ता उडतो आणि तेल अंगावर येण्याची शक्यता असते. एक 7 ते 8 सेकंद झाली की झाकण काढायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग वापरायचे आहे, पोट बाधू नये म्हणून. शिवाय चटणीचा फ्लेवरही चांगला येतो. आता पुन्हा आपल्याला जवळपास एक 10 ते 12 सेकंद चमचा चालवून हिंग सुद्धा एकजीव करायचा आहे आणि शेवटची वेळ परतून घ्यायचा आहे. असं परतून झाले आणि हलकासा बदामी रंग आला तरच ह्याच्यामध्ये आपल्याला ही बनवून ठेवलेली प्युरी वापरायची आहे. आणि गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे बरं का. आता चमचा चालवत ही फोडणी या प्युरीमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे. 40 ते 50 सेकंद ह्यांना चांगल्या प्रकारे परतून सुद्धा घ्यायचं आहे. एकदा अशा पद्धतीची एकदम पातळ टमाटरची चटणी बनवली तर नाश्त्याला इतकी भारी चव येते, तुम्ही विचार करू शकत नाही. एकदा तुम्ही ही रेसिपी बनवून पहा. सारखी सारखी ह्या नाश्त्याबरोबर ही चटणी तुम्ही नक्की बनवणार. असं काही सेकंद चमचा चालवून परतून झालं की आपल्याला झाकण लावायचं आहे 2 मिनिटापर्यंत आणि बाजूने तेल सुटेपर्यंत आपल्याला झाकण लावूनच ठेवायचं आहे. 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता बाजूने मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आणि संपूर्ण कच्चेपणा सुद्धा टमाटरचा निघून गेलेला आहे. आता थोडीशी ह्याच्यावर कोथिंबीर टाकायची आहे, फ्लेवर चांगला येणार. आणि पुन्हा चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव सुद्धा करायचा आहे. 2 मिनिटापर्यंत पुन्हा परतून घ्यायचं आहे. तर मंडळी, संपूर्ण चटणी चांगल्या प्रकारे तयार झालेली आहे. चला तर आता गॅस बंद करूया आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून किंवा वाटीमध्ये काढून थंड करून घेऊया. तर मंडळी, ह्या नाश्त्यासाठी आपल्याला काही भाज्या वापरायच्या आहेत. इथे मी 1 टमाटर असा आबोडदोबोड कापून घेतलेला आहे किंवा असं जाडसर कापून घ्यायचं आहे. 1 ढोबळी मिरची आहे, गाजर आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आहेत आणि 1 ते 1.5 इंच आलं आहे. आता काय करायचं, तुमच्या घरी चॉपर असेल तर ह्या चॉपरने काम एकदम भरपूर सोपं होतं बरं का. आणि तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही वापरू शकता. तसं बघायला गेलं की चाकूने सुद्धा तुम्ही या भाज्या कापू शकता. पण चाकूने कापत गेलं की भरपूर वेळ लागतो आणि एकदम बारीक सुद्धा कापलं जात नाही. तर असं चॉपर घ्यायचं आहे आणि ह्या चॉपरने काम एकदम फास्ट होतं आणि भाज्या एकदम चांगल्या बारीक कापल्या जातात. मिक्सरमध्ये तुम्हाला भाज्या वाटून घ्यायच्या नाहीत, कारण की मिक्सरमध्ये त्याचा लगदा होईल. म्हणून आपल्याला असं चॉपरमध्ये एकदम बारीक कापून घ्यायचं आहे. तर मंडळी, फक्त 2 मिनिटामध्ये अशा पद्धतीने एकदम बारीक भाज्या आपल्याला कापून घ्यायच्या आहे. आता काय करायचं, या भाज्या आपल्याला बॅटरमध्ये टाकायच्या आहेत. 10 मिनिटं झालेली आहेत. बॅटर पूर्णपणे सेट झालेला आहे, म्हणजे रवा चांगल्या प्रकारे भिजून फुगलेला आहे. संपूर्ण भाज्या कापलेल्या या बॅटरमध्ये काढून घ्यायचं आहे. भाज्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे. किंवा तुम्ही फक्त ह्याच्यामध्ये 1 कांदा वापरू शकता. ह्याच्यामध्ये मी कांदा दाखवायचं तुम्हाला राहूनच गेलं. ह्याच्यामध्ये 1 कांदा तुम्ही वापरून घेऊ शकता. आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक जिन्नस वापरत आहे ज्याच्याने डोश्याचा रंग एकदम कॅरेमल येणार. त्यासाठी अर्धा चमचा साखर वापरत आहे. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे बरं का, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आणि ह्या सर्व जिन्नसांना बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे मिसळून घ्यायचं आहे आणि 1 मिनिटापर्यंत पुन्हा फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून बॅटर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हलकं फुल व्हायला पाहिजे. तर मंडळी, आपण पाहू शकता सर्व भाज्या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. किंवा ह्याच्यामध्ये भाज्या न वापरता सुद्धा तुम्ही डायरेक्ट स्पंजी नाश्ता बनवू शकता. बॅटरची कन्सिस्टन्सी तर एकदम परफेक्ट आहे. याच्यामध्ये पाणी टाकण्याची काहीच गरज नाही. तुमचं थोडंसं घट्ट झालं असेल बॅटर तर 2 चमचा तुम्ही पाणी वापरू शकता, कारण की दही वापरलेलं आहे, दहीला पाणी सुटतं, म्हणून इथे पाणी वापरण्याची गरज पडलेलीच नाही. आता फटाफट मी तुम्हाला मऊ लुसलुसीत नाश्ता बनवून दाखवतो. तर मंडळी, इथे स्पेशल डोसा तवा पॅन घेतलेला आहे आणि तो सुद्धा नॉनस्टिक आहे बरं का. नवीन पॅन असल्यामुळे मी अजिबात ह्याला तेल लावत नाही. तुम्ही वाटलंच तर जुना पॅनवर बनवत असाल तर थोडंसं तेल लावून घेऊ शकता. पॅन चांगल्या प्रकारे गरम झालं की ह्याच्यावर आपल्याला 1 ते 1.5 पळी बॅटर टाकायचं आहे आणि हलक्या हाताने ह्याला पसरून घ्यायचं आहे. असं हलक्या हाताने पसरून घेतलं की आता आपल्याला काय करायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि वरतून बॅटर सुकायची वाट पाहायची आहे. तर मंडळी, 1 ते 1.5 मिनिटं झालेले आहेत. झाकण काढल्यावर पाहू शकता हलकीशी जाळी पडलेली आहे. सोडा इनो न वापरता सुद्धा ह्याला जाळी मस्त पडते बरं का. फेटून चांगलं घ्यायचं आहे. आणि एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे, इथे मी नवीन पॅन वापरला नाही म्हणून तेल अजिबात लावत नाही. तुम्ही वाटलं तर तेल लावू शकता. आता हलक्या हाताने ह्याला उलटून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला शेवटपर्यंत मंदच करायचं बरं का. असं उलटून घेऊन काही सेकंदात आपल्याला असं दाब देत ह्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचं आहे. किंवा दुसऱ्या बाजूने भाजून घेतलं नाही तरी काही हरकत नाही. एकदम झटपट हा नाश्ता तयार सुद्धा होतो. कोणतीही पूर्वतयारी न करता घरच्या अवेलेबल भाज्या वापरून जबरदस्त पौष्टिक हेल्दी नाश्ता तुम्ही सुद्धा बनवू शकता न चुकता. फक्त पॅन तुम्हाला व्यवस्थित घ्यायचा आहे.
तर मंडळी फक्त 30 ते 40 सेकंदापर्यंत ह्याला दाब देत देत मी दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेतलेला आहे. उलटून दाखवतो. काय मस्त दिसत आहे. दिसायला जितका सुंदर दिसत आहे तितकाच खाण्यासाठी एकदम पौष्टिक झालेला आहे. ह्याला एका आपल्याला कापडावर काढून घ्यायचं, डायरेक्ट स्टीलच्या भांड्यावर काढून घ्यायचं नाही, नाहीतर ते चिटकणार. आणि अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचं संपूर्ण आपल्याला नाश्ते बनवून घ्यायचे आहेत. 1 वाटी पोहे आणि 1 वाटी रवा वापरून जवळपास 17 ते 18 असे मऊ लुसलुसीत जाळीदार नाश्ता तयार झालेला आहे. एक थेंब सुद्धा तेल न वापरता, सोडा इनो न वापरता, कोणतीही पूर्वतयारी न करता असा नाश्ता तुम्ही सुद्धा बनवू शकता. सकाळच्या घाई गडबडीमध्ये हा मस्त पर्याय आहे. पाहू शकता मंडळी किती मऊसूत झालेला आहे. आपले आजी आजोबा असतील, त्यांना दात नसतील, ते सुद्धा आरामात खाऊ शकतात. अगदी होटाने सुद्धा खाऊ शकतात. आणि जबरदस्त असा भाजला गेलेला आहे. आणि अशी मस्त लाल चटणी भेटली तर क्या बात आहे. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये